नमस्कार मंडळी, दिवाळी आली की आपल्या घरी वेगवेगळे चविष्ट फराळाचे पदार्थ बनवले जातात। त्यातलाच एक पदार्थ म्हणजेच कुरकुरीत पोह्यांचा चिवडा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो पातळ पोहे, अर्धी वाटी डाळ व अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची काप, थोडेसे काजू, कढीपत्ता, अर्धी वाटी शेंगदाणा, पिठी साखर, राई, 4 मिरच्या, हळद आणि मीठ। सर्वप्रथम थोडे थोडे पोहे टाकून आपण भाजून घेऊया। तुम्ही बघू शकता इथे आपले पोहे भाजून झालेले आहेत। आता आपण त्यांना काढून घेऊ। अशा प्रकारे अर्धा किलो पोहे आपण भाजून घेऊ। इथे मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ। तुम्ही बघू शकता शेंगदाणे इथे भाजून झालेले आहेत आणि जास्त पण करपवायचे नाही, मीडियमच भाजून घ्यायचे। अशा प्रकारे शेंगदाणे भाजून झालेले आहेत। आता आपण पोह्यांवर काढून घेऊ। आता आपण त्याच्यामध्ये डाळ टाकू आणि गॅस स्लोच ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा। इथे डाळ भाजून झालेले आहेत। आता आपण त्यांना काढून घेऊ। आता आपण खोबरं भाजून घेणार आहे। खोबरं पण लक्षात ठेवायचं, जास्त भाजायचं नाही, नाही तर कडू लागतं त्याच्यात जास्त भाजले। आपण त्यांना काढून घेऊ। त्यानंतर आता आपण काजू भाजून घेऊ। काजू भाजून झालेले आहेत। आता आपण त्यांना काढून घेऊ। आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालू आणि कढीपत्ता पण एकदम कुरकुरीत तळून घ्यायचा। कढीपत्ता झालेला आहे। आता आपण त्यांना काढून घेऊ। आता आपण मिरच्या भाजून घेऊ। मिरच्या पण व्यवस्थित भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे, नाहीतर चिवडा मऊ होऊ शकतो। मिरच्या तळून झालेल्या आहे। आता आपण फोडणीसाठी तेलामध्ये राई घालू आणि राई व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये हळद घालायची। आता आपण त्याच्यामध्ये हळद घालू, 1 चमचा हळद। गॅस बंद करू। फोडणी झालेली आहे। आता आपण पोह्यांवर घालून घेऊ। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा पिठी साखर घालू आणि चवीनुसार मीठ घालू। आता आपण सर्व मिक्स करून घेऊ। कुरकुरीत पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे। तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारे विविध फराळांच्या पदार्थ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू। धन्यवाद।